Hello students, welcome to all of in the Membranous Labyrinth classes. विद्यार्थी मित्रो, मागच्या क्लासमध्ये आपण जो पॉइंट डिस्कस केला होता नर्व्स कोऑर्डिनेशन आणि त्या नर्व्स कोऑर्डिनेशन चॅप्टर मध्ये आपल्याला माहित आहे काही सेन्स ऑर्गन्स आहेत ज्याला आपण रिसेप्टर म्हणतो. रिसेप्टर म्हणजे जे रिसीव्ह करतात, सराउंडिंग एन्व्हायरमेंट मधून रिसीव्ह करतात, ज्याला आपण सेन्सरी ऑर्गन म्हणतो. आणि सेन्सरी ऑर्गनला म्हणतात विंडोज ऑफ ब्रेन. काय म्हणतात? विंडोज ऑफ ब्रेन असं म्हणतात. मग त्या सेन्सरी ऑर्गन पैकी आपल्याला जो ऑर्गन स्टडी करायचा आज, तसं 12वी सिलेबस मध्ये दोन सेन्सरी ऑर्गन आहेत, एक आय आणि दुसरा आहे ह्यूमन इयर. तर आज आपण ह्यूमन इयर बद्दल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. मानवाचा कान, ह्यूमन मध्ये जो इयर आहे त्या इयरचं काय फंक्शन आहे, काय स्ट्रक्चर आहे, त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तुम्ही पाहू शकता डायग्रामॅटिकली पाहिलात तर ह्यूमनच्या इयरचे आपण बेसिक 3 पार्ट पाडलेत. एक्सटर्नल इयर, आउटर इयर, मिडल इयर, ओके, आणि तिसरा इनर इयर म्हणजे इंटरनल इयर ना. इयरचे बेसिकली 3 पार्ट पाडले आपण कानाचे, बाह्य कर्ण, मध्य कर्ण, आंतर कर्ण. ओके, कानाचे 3 भाग पाडले. ओके, एक्सटर्नल इयर मध्ये काय काय असतं? मग एक्सटर्नल इयर मध्ये सगळ्यात बाहेर असतो पिन्ना, जे कानाच्या बाहेरचा भाग आहे आपला, हा त्याला पिन्ना म्हणतो आपण, जो की फनेच्या आकाराचा असतो आणि साऊंड रिसीव्ह करतो, साऊंड कलेक्ट करतो. कोण? पिन्ना. कधी कधी पिन्नाच्यावर गिअर असतात पुरुषामध्ये. ओके, त्यानंतर पिन्नाच्या नंतर सुरू होतो कोणता? ऑडिटरी कॅनल किंवा त्याला म्हणतो ऑडिटरी मियाटस. ऑडिटरी कॅनलला म्हणतात ऑडिटरी मियाटस. एक ट्यूब असते जी पिन्नामधला साऊंड कलेक्ट केल्यानंतर जी कोणाकडे पाठवते? त्या इयर ड्रम कडे पाठवते. ओके, इयर ड्रमला म्हणतो आपण टिम्पॅनियम किंवा टिम्पॅनिक मेम्ब्रेन म्हणतो आपण. म्हणजे अगोदर साऊंड कलेक्ट होतो, पुन्हा तो साऊंड ट्यूबच्या द्वारे आत जातो, जाऊन आदळतो कोणावर? टिम्पॅनिक मेम्ब्रेनवर. कारण टिम्पॅनिक मेम्ब्रेनला म्हणतात इयर ड्रमचा मेम्ब्रेन. आणि टिम्पॅनिक मेम्ब्रेन मध्ये दोन बाजू असतात, बाहेरची बाजू आणि आतली बाजू. टिम्पॅनिक मेम्ब्रेनच्या बाहेरच्या बाजूला स्किन असते आणि आतल्या बाजूला म्युकस असतो. म्हणजे कानाचे बेसिकली आपण 3 पार्ट पाडले, एक्सटर्नल इयर, मिडल इयर आणि इंटरनल इयर ना. तर अगोदर बघूया आपण एक्सटर्नल इयर मध्ये कोणकोणते पार्ट आहेत. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय. पिन्ना, पिन्नाला म्हणतात इयर लोब. वेगवेगळ्या प्राण्यामध्ये, वेगवेगळ्या अॅनिमल मध्ये, वेगवेगळ्या मॅमल्स मध्ये पिन्नाचा आकार वेगळा असतो. आणि दुसरं ऑडिटरी मियाटस, त्याला म्हणतात इयर कॅनल, जिथून साऊंड मध्ये येतो, वेव्हच्या फॉर्म मध्ये येतो. आणि ओपनिंग ऑफ इयर कॅनल च्या ठिकाणी हेअर सुद्धा असतात. इयर कॅनलच्या मधून कोण असतं? इयर कॅनलच्या मधल्या साईडला लहान लहान हेअर्स असतात आणि एक मध्ये ग्लँड असते. त्या ग्लँडला म्हणतात सिरोमिनस ग्लँड्स. का? कारण त्या ग्लँड पासून एक मॉडिफाइड स्वेट ग्लँड आहे ती. सिरोमिनस ग्लँड इज द मॉडिफाइड स्वेट ग्लँड and we secrete waxy substance. waxy म्हणजे मेणासारखे पदार्थ तयार होतात आणि त्या मेणासारख्या पदार्थाला म्हणतो आपण सिरोमिन. आणि सिरोमिन तयार झाल्यामुळं त्या ग्लँडला म्हणतात सिरोमिनस ग्लँड्स. कळलं? कुठं आहे? ऑडिटरी कॅनलच्या मध्ये आहे. त्यानंतर वॅक्स जे असतं किंवा मध्ये हेअर्स असतात, त्या वॅक्स आणि हेअरचा काय उपयोग आहे? ते ट्रॅप द इन्सेक्ट, इन्सेक्टला वगैरे पकडतात आणि मध्ये जाऊ देत नाहीत. प्रिव्हेंट द एंट्री ऑफ फॉरेन ऑब्जेक्ट लाईक इन्सेक्ट ना. बाहेरचा धूळ असेल, बाहेरचा इन्सेक्ट असेल, कानाच्या मध्ये एंट्री करू देत नाहीत. त्यांना रोखून ठेवण्याचं काम कोण करतं? वॅक्स करतात, हेअर्स करतात. त्यानंतर एक्सटर्नल इयर मध्ये तुम्हाला म्हणलं मी, मधल्या साईडला टिम्पॅनिक मेम्ब्रेन, एक्सटर्नल इयरची बाउंड्री टिम्पॅनिक मेम्ब्रेन असतं किंवा त्याला इयर ड्रम म्हणतो आपण. टिम्पॅनिकला म्हणतात इयर ड्रम. आणि हा सेमी ट्रान्सपरंट असतो आणि कव्हर्ड बाय थिन लेयर. मी तुम्हाला म्हणलं टिम्पॅनिकच्या बाहेरच्या बाजूला कोण आहे? स्किन आहे. आणि टिम्पॅनिकच्या आतल्या बाजूला कोण आहे? म्युकस मेम्ब्रेन असतो. कुठं? टिम्पॅनिकच्या आतल्या साईडला म्युकस मेम्ब्रेन आपला दिसतो. तर अशा प्रकारे एक्सटर्नल इयरचं काम झालं, एक्सटर्नल इयरचं स्ट्रक्चर झालं. आणि साऊंड कलेक्ट करून वेव्हच्या फॉर्म मध्ये, साऊंड हा वेव्हच्या फॉर्म मध्ये टिम्पॅनिक मध्ये आदळतो. टिम्पॅनिक आदळतो. कोण करतं आदळण्याचं काम? ओके, आदळतो साऊंड. आणि कोण करतं? ऑडिटरी कॅनलचं काम आहे ना. नंबर 2 पुढचा कोण आहे? मग मिडल इयर. मिडल इयर मध्ये काय काय असतं? मिडल इयर कन्सिस्ट ऑफ टिम्पॅनिक कॅव्हिटी आणि ऑडिटरी ऑसिकल्स. मिडल इयर मध्ये पुन्हा 2 पार्ट असतात, एक टिम्पॅनिक कॅव्हिटी. ओके, हे टिम्पॅनिक कॅव्हिटी आहे. आणि दुसरं कोण आहे? ऑडिटरी ऑसिकल्स. म्हणजे कानाच्या मध्ये हाडं असतात, बोन असतात. कानाच्या मध्ये 3 बोन असतात, एका कानामध्ये 3 बोन असतात आणि त्या बोनला म्हणतो आपण इयर ऑसिकल म्हणतो. टिम्पॅनिक कॅव्हिटी मध्ये काय असतं?
टिम्पॅनिक कॅव्हिटी इज फिल्ड विथ द एअर. टिम्पॅनिक कॅव्हिटीच्या मध्ये एअर फिल झालेले असते आणि ते सेपरेट एक्सटर्नल एअर आणि इनर एअर पोझिशन. बघा टिम्पॅनिक कॅव्हिटी मुळे एक्सटर्नल एअरला आणि इंटरनल एअरला वेगळं होण्याचं काम टिम्पॅनिक कॅव्हिटी करते. कळतंय? आणि ऑडिटरी ट्यूब जी असते ही ऑडिटरी ट्यूब जे ऑडिटरी कॅनल जो आहे त्याला म्हणतो आपण युस्टेचियन ट्यूब. विसरू नका. म्हणजेच मिडल इयरला टिम्पॅनिक कॅव्हिटीला आणि फॅरेंक्सला जोडण्याचं काम युस्टेचियन ट्यूब करते, युस्टेचियन कॅनल करतो, ऑडिटरी ट्यूब करते. आणि त्याचं काम काय? जे मिडल इयरला फॅरेंक्स सोबत जोडतं आणि मेंटेन द इक्वल प्रेशर ऑन आयदर साइड ऑफ द इयरड्रम. इयरड्रमच्या मधून आणि बाहेरून काय करतात? प्रेशर मेंटेन करण्याचं काम करतात. कोण? युस्टेचियन कॅनल, युस्टेचियन ट्यूब्स. ओके. आणि हे खूप महत्वाचं आहे. सिम्पली सांगतो, तुम्ही जर नाक आणि तोंड बंद केलात आणि तोंडामध्ये हवा फुल भरलात तर याचा अर्थ तुमच्या कानाचे पडदे बंद होतात. दॅट मीन्स इयरड्रमच्या बाहेर प्रेशर मेंटेन करण्याचं काम किंवा हे जे युस्टेचियन ट्यूब आहे ते मधलं प्रेशर मेंटेन करण्याचं काम करतं. आणि इयर वॉसिकल जे असतात म्हणजे कानातले जे हाडं आहेत ते 3 स्मॉल बोन असतात, छोटे 3 हाडं असतात. ओके. त्याचे नाव मॅलियस सगळ्यात मोठा असतो. टिम्पॅनिक मेम्ब्रेनला अटॅच झालेला कोण असतो? मॅलियस असतो, मोठा असतो. त्याच्यानंतर सेकंड नंबर इंकस आहे, इंकस. आणि त्याच्यानंतर छोटा जो आहे सगळ्यात छोटा ज्याला आपण स्टेपिस म्हणतो. स्टेपिस इज द स्मॉलेस्ट बोन ऑफ बॉडी किंवा स्मॉलेस्ट बोन ऑफ इयर. कानामधला किंवा बॉडी मधला सगळ्यात छोटा बोन आहे त्याला म्हणतो आपण स्टेपिस असं म्हणतो. आलं लक्षात? आणि मॅलियस कुठे अटॅच झाले? मग मॅलियस अटॅच टू द टिम्पॅनियम आणि स्टेपिस इज द स्मॉलेस्ट बोन. आणि कुठे अटॅच होतं? कोक्लिया मधल्या ओव्हल विंडोला. कोक्लियाच्या मध्ये ही ओव्हल विंडो असते त्याला अटॅच होतं कोण? स्टेपिस नावाचं बोन. ओके. ओव्हल विंडोला. आणि त्या ओव्हल विंडोला दुसरं नाव आहे फिनिस्ट्रा ओव्हॅलिस. पुन्हा एकदा सांगलो, स्टेपिस नावाचं जे बोन आहे ते कोक्लिया मधल्या ओव्हल विंडोला कनेक्ट होतं आणि त्याला म्हणतात फिनिस्ट्रा ओव्हॅलिस. इनर इयरचा पार्ट आहे त्याला अटॅच करण्याचं काम करतं. आणि लक्षात ठेवा, जेव्हा साऊंड येतो मध्ये तेव्हा बोन हलतात, घासतात. पण मेकॅनिकल फॉर्म मध्ये हा साऊंड मध्ये जातो ना. बोन मधून जे साऊंड जातो तो मेकॅनिकल फॉर्म मध्ये जातो. इथं कुठल्या फॉर्म मध्ये होता? वेव्ह फॉर्म मध्ये होता. इथं कुठल्या फॉर्म मध्ये आहे? मेकॅनिकल फॉर्म मध्ये आहे. आणि नंतर तो साऊंड आत जाऊन इनर इयर मध्ये जाऊन लिक्विडच्या फॉर्म मध्ये, ओके, फ्लुइड फॉर्म मध्ये तो साऊंड काय होतो? ट्रान्सफर होतो फ्लुइडच्या मधून. आणि म्हणून इनर इयर मध्ये आता आपण आलो. इनर इयर हा पार्ट आहे. इनर इयर मध्ये 2 पार्ट असतात. बाहेरच्या पार्टला म्हणतात बोनी लॅबिरिंथ, आतल्या पार्टला म्हणतात मेम्ब्रेनस लॅबिरिंथ. इनर इयर मध्ये 2 पार्ट असतात. बाहेरच्या पार्टला म्हणतात काय? बोनी लॅबिरिंथ. आणि मधल्या पार्टला म्हणतात मेम्ब्रेनस लॅबिरिंथ असं म्हणतात. आणि बोनी लॅबिरिंथ हा बाहेरचा पार्ट आहे आणि त्यामध्ये काय भरलंय? बोनी लॅबिरिंथच्या मध्ये भरतं पेरिलिम्फ. बोनी लॅबिरिंथ हा बाहेरचा पार्ट असल्यामुळे त्यामध्ये काय भरतं? पेरिलिम्फ भरतं. पेरी म्हणजे बाहेरचं, लिम्फ म्हणजे फ्लुइड, वॉटरी फ्लुइडला म्हणतात. आणि मेम्ब्रेनस लॅबिरिंथ जे असतं मेम्ब्रेनस लॅबिरिंथ त्यामध्ये काय भरतं म्हणलं तर एंडोलिम्फ. विसरायचं नाही. बोनी लॅबिरिंथ ही बाहेरची कॅव्हिटी आहे ज्यामध्ये पेरिलिम्फ भरतं आणि मेम्ब्रेनस लॅबिरिंथ हे आतली कॅव्हिटी आहे आणि त्यामध्ये एंडोलिम्फ नावाचं फ्लुइड भरतं. ओके. आणि मग मेम्ब्रेनस लॅबिरिंथच्या मध्ये पुन्हा 2 पार्ट पडतात. एक कोक्लिया, हा जो राउंडेड पार्ट आहे त्याला कोक्लिया म्हणतात. ओके. जे की हिअरिंग ऑर्गन आहे, विसरायचं नाही. कोक्लिया इज द हिअरिंग ऑर्गन, ऐकण्यासाठी वापरलेला ऑर्गन आहे. आणि वेस्टिब्युलर अपॅरेटस दुसरा ऑर्गन असतो. वेस्टिब्युलर अपॅरेटस कोक्लियाच्या वर असतं आणि त्याला म्हणतात वेस्टिब्युलर अपॅरेटस, ज्यामध्ये सेमी सर्क्युलर कॅनल किंवा ऑटोरिक ऑर्गन वगैरे येतात त्याला आपण वेस्टिब्युलर अपॅरेटस म्हणतो. आणि त्याचं काय काम आहे? बॉडीचे मुवमेंट कंट्रोल करणं. लिनियर मुवमेंट म्हणजे सरळ चालताना हे मुवमेंट कंट्रोल करतं. आणि सेमी सर्क्युलर कॅनल अँग्युलर मुवमेंट म्हणजे वेळेवाकड चालताना मुवमेंट कंट्रोल करतात. दॅट मीन्स बॉडीला इक्विलिब्रियम ठेवण्याचं काम, बॉडीचं बॅलन्स ठेवण्याचं काम कोण करतं? वेस्टिब्युलर आणि सेमी सर्क्युलर कॅनल या दोघांना मिळून आपण म्हणतोय वेस्टिब्युलर apparatus. ओके. पुन्हा कोक्लिया कसा आहे? कोक्लिया हे कॉइल आहे आणि कोक्लियाच्या मध्ये पुन्हा 3 कॅनल असतात. तुम्ही जर कोक्लियाचं सेशन घेतलात तर कोक्लियामध्ये 3 कॅनल असतात. वरच्या कॅनलला म्हणतात स्कॅला वेस्टिब्युला, मधल्याला म्हणतात स्कॅला मीडिया आणि खालच्याला म्हणतात स्कॅला टिम्पॅनी.
कोणाला म्हणतात कोक्लियाच्या मध्ये तुम्ही सेक्शन घेतला कोक्लियाचा तर 3 कॅव्हिटी असतात. स्कॅला वेस्टिब्युला वरचा आहे, स्कॅला टिम्पॅनी खालचा आहे आणि स्कॅला वेस्टिब्युला आहे आणि स्कॅला टिम्पॅनी या दोघांमध्ये काय भरलंय पेरिलिम भरलंय आणि स्कॅला मीडिया मध्ये काय भरलंय एंडोलिम भरलंय. जो मधला आहे त्यामध्ये एंडोलिम्फ आहे, जो बाहेरचा आहे त्यामध्ये पेरिलिम्फ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्कॅला वेस्टिब्युला आहे आणि स्कॅला मीडिया आहे या दोघांना वेगळा करणारा एक मेम्ब्रेन असतो, त्याला म्हणतात रेसिनार मेम्ब्रेन. पुन्हा रिपीट, स्कॅला वेस्टिब्युला आहे आणि स्कॅला मीडिया आहे या दोघांना वेगळा करणारा एक मेम्ब्रेन असतो, त्याला म्हणतात रेसिनार मेम्ब्रेन. आणि नंतर स्कॅला मीडिया आणि स्कॅला टिम्पॅनी या दोघांना वेगळा करणारा मेम्ब्रेन असतो, त्याला म्हणतात बेसिलर मेम्ब्रेन. बेसिलर मेम्ब्रेन महत्वाचा आहे कारण बेसिलर मेम्ब्रेनच्या वर ऑर्गन ऑफ कॉर्टी नावाचा पार्ट असतो. ओके, आणि म्हणून स्कॅला मीडिया आणि स्कॅला टिम्पॅनी या दोघांच्या मध्ये बेसिलर मेम्ब्रेन आहे आणि स्कॅला वेस्टिब्युला आहे आणि स्कॅला टिम्पॅनी या दोघांच्या मध्ये तुम्हाला म्हणलं स्कॅला वेस्टिब्युला आणि स्कॅला टिम्पॅनीच्या मध्ये काय भरलंय पेरिलिम भरलंय आणि स्कॅला मीडियाच्या मध्ये काय भरलंय एंडोलिम भरलंय. म्हणजे होतं काय होतंय काय साऊंड असा जातोय का, साऊंड असा जातो इकडून असा आणि असा इकडे येतो ना. तर असा जेव्हा साऊंड जातो मग लिक्विड फॉर्म मध्ये तर जात असताना हे वरून टेक्टोरल मेम्ब्रेन नावाचा पार्ट टच करतो. या ठिकाणी असतो टेक्टोरल मेम्ब्रेन. हे पहा टेक्टोरल मेम्ब्रेन नावाचा पार्ट असतो कुठं बेसिलर मेम्ब्रेनच्या वर हेअर सेल असतात. बेसिलर मेम्ब्रेनच्या वर हेअर सेल असतात आणि त्याच्यावर टेक्टोरल मेम्ब्रेन असतो, तो हलतो आणि हल्ल्यामुळं हेअर सेलला टच करतो. पुढे बघा पुन्हा रिपीट सांगालोय. कोक्लियाच्या मध्ये बेसिलर मेम्ब्रेनच्या वर काय असतात स्कॅला मीडियाच्या मध्ये शिरलेल्या हेअर सेल असतात. रिसेप्टर ऑर्गन असतो ज्याला आपण ऑर्गन ऑफ कॉर्टी म्हणतो. पुन्हा रिपीट सांगालोय. स्कॅला मीडियाच्या मध्ये बेसिलर मेम्ब्रेनच्या वर सेन्सरी रिसेप्टर ऑर्गन असतो जो साऊंड रिसीव्ह करतो, त्याला म्हणतात ऑर्गन ऑफ कॉर्टी. कानामध्ये असतो कंपल्सरी, इंटरनल इयर मध्ये असतो, कोक्लियामध्ये असतो आणि ते कन्सिस्ट ऑफ रो ऑफ सेन्सरी हेअर सेल. इकडे बघा त्या ऑर्गन ऑफ कॉर्टीच्या मध्ये असे हेअर सेल असतात ज्या रो मध्ये असतात आणि त्याला म्हणतात स्टिरिओसिलिया, जे हलतात ना. ओके, आणि देअर सेल्स आर प्रोजेक्टिंग अपवर्ड and lie in the contact टेक्टोरल मेम्ब्रेन. बघा या बेसिलर मेम्ब्रेनच्या वर हेअर सेल आहे त्या टच करतात कोणाला टेक्टोरल मेम्ब्रेनला आणि मग टेक्टोरल मेम्ब्रेन टच झाला की त्या ठिकाणी इंपल्स तयार होतात. कोणते सेन्सरी इंपल्स तयार होतात, ऑडिटरी इंपल्स तयार होतात आणि ते ऑडिटरी इंपल्स मग हे टच केल्यानंतर इकडे बघा हे टेक्टोरल मेम्ब्रेन टच करतात कोणाला टच करतात हेअर सेलला आणि त्याचबरोबर इथून इंपल्स कॅरी होतात. मग असे कोणते इंपल्स ऑडिटरी इंपल्स, ऑडिटरी नर्व असते इकडून कानाकडून ब्रेनकडे घेऊन जाते ना मग इंपल्स. कळते का? जेव्हा साऊंड येतो मध्ये ते साऊंड असं इकडून असं इकडे मूव्ह होतो ना, त्यावेळेस काय होतं वरचा टेक्टोरल मेम्ब्रेन टच करतो कोणाला हेअर सेलला. ओके, हेअर सेलला टच केल्याबरोबर इंपल्स कॅरी होतात, ऑडिटरी इंपल्स क्रिएट होतात आणि ट्रान्सफर होतात. ओके, पुन्हा मी तुम्हाला म्हणलं वेस्टिब्युलर ॲपॅरेटस मध्ये काय काय, वेस्टिब्युलर ॲपॅरेटस मध्ये काय काय 3 सेमी सर्क्युलर कॅनल आहेत आणि दुसरं कोण आहे ऑटोलिक ऑर्गन आहे. आणि ऑटोलिक ऑर्गन मध्ये पुन्हा 2 पार्ट असतात युट्रिकल आणि सॅक्युल. ओके, युट्रिकल आणि सॅक्युल नावाचे पार्ट असतात आणि सेमी सर्क्युलर कॅनल जे आहेत त्यामध्ये 2 सेमी सर्क्युलर कॅनल व्हर्टिकल असतात आणि एक मात्र हॉरिझॉन्टल असते, आडवी असते. कोण सेमी सर्क्युलर कॅनल 3 आहेत त्यातल्या 2 उभ्या असतात आणि एक आडवी असते सेमी सर्क्युलर कॅनल. ओके, आणि 1 end ऑफ द कॅनल इज बल्जिंग कॉल्ड एन अँपुला. सेमी सर्क्युलर कॅनलच्या खालच्या बाजूला फुगीर भाग असतो, त्या फुगीर भागाला म्हणतात अँपुला असं म्हणतात. काय म्हणायचं अँपुला. आणि इनसाइड द लंग अँपुलाच्या मध्ये क्रिस्टा असतं आणि त्या क्रिस्टाला म्हणतात क्रिस्टा अँपुलॅरिस. अँपुलाच्या मध्ये काय असतं लंप असतं कॉल्ड क्रिस्टा अँपुलॅरिस and long cilia of the cell and crista grouped together to form a bundle called a capula. क्रिस्टाच्या सेल ज्या क्रिस्टा अँपुलॅरिस मध्ये सेल आहेत त्या बंडल मध्ये तयार होतात आणि त्या बंडलला म्हणतो आपण कॅपुला असं म्हणतो किंवा कुपुला म्हणतो. CUPULA कुपुला असं म्हणतो. मी तुम्हाला म्हणलं वेस्टिब्युलर ॲपॅरेटस मध्ये दुसरा एक ऑर्गन आहे कोणता ऑटोलिक ऑर्गन. म्हणलं ऑटोलिक ऑर्गनच्या मध्ये 2 पार्ट आहेत युट्रिकल आणि सॅक्युल आणि मग त्यांच्यामध्ये सुद्धा रिजेस असतात, उंचवटे असतात, फुगीर भाग असतो आणि त्या उंचवट्याला म्हणतो आपण मॅक्युला. आणि क्रिस्टा आणि मॅक्युला लक्ष दिलंय का? क्रिस्टा कोणामधला अँपुलॅरिस मधला,
क्रिस्टा आणि मॅक्युला कोणामधला युट्रिकल आणि सॅक्युलच्या मधला मॅक्युला, त्या दोघांना म्हणतो आपण रिसेप्टर म्हणतो, सेन्सर रिसेप्टर म्हणतो. सेन्सरी हेअर सेल असतात आणि त्यांचं काय काम आहे म्हणलं तर दे आर हेल्प इन द इक्विलिब्रियम अँड पोश्चर ऑफ द बॉडी. कोण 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 क्रिस्टा आणि मॅक्युला. अँग्युलर मधला क्रिस्टा आणि युट्रिकल आणि सॅक्युलच्या मधला मॅक्युला, हे दोघं म्हणून काय करतात बॉडीचं पोश्चर, बॉडीचे इक्विलिब्रियम मेंटेन करण्याचं काम करतात. ओके, तर अशा प्रकारे हे इंटरनल इयरचं स्ट्रक्चर झालं, इंटरनल इयरचे पार्ट झाले. ओके, आणि मग इथं लिक्विड फॉर्म मध्ये साऊंड जातो आणि मी तुम्हाला ऑलरेडी सगळे पार्ट एक्सप्लेन केलेत. आणि ओव्हल विंडोच्या खाली कोण असतं, राऊंड विंडो असतं आणि ओव्हल विंडोला कोण अटॅच करतं, स्टेपिस नावाचं कोण अटॅच करतं आणि अशा प्रकारे साऊंड डिटेक्ट होतो. आणि मग साऊंड ट्रान्सफर कसा होतो लक्ष देऊन ऐका. पिन्ना काय करतो, अगोदर साऊंड कलेक्ट करतो वेव्हच्या फॉर्म मध्ये. ही वेव्ह काय होतात टिम्पॅनिक मेम्ब्रेनला आदळतात, वेव्ह टिम्पॅनिक मेम्ब्रेनला आदळतात. आदळल्याबरोबर इयर कॅनल मध्ये जातं, टिम्पॅनिक मेम्ब्रेन व्हायब्रेट होतो, टिम्पॅनिक मेम्ब्रेनचं व्हायब्रेशन होतं आणि व्हायब्रेशन फॉर्म मध्ये जातं. मग व्हायब्रेशन ट्रान्समिट इयर ओसिकल, व्हायब्रेशन कुठे जातं, हे कानामधल्या बोन कडे जातं, इयर ओसिकल कडे जातं. हे इयर ओसिकल एकमेकांना घासतात, हलतात आणि त्यामुळे ते पुन्हा टच करतात कोणाला, ओव्हल विंडोला. कारण स्टेपिस नावाचं इयर ओसिकल जे आहे ते ओव्हल विंडोला टच केलंय, ओव्हल विंडोला टच केलंय. ओके, आणि मग पेरिलिमच्या मधून पेरिलिम इन द वेस्टिब्युलर कॅनल, मग साऊंड कुठे जातो, अगोदर बाहेरून असा जातो ना, पेरिलिम मधून जातो साऊंड, पेरिलिमच्या मधून जातो वेस्टिब्युलर कॅनल आणि व्हायब्रेशन इज टू द स्कॅला टिम्पॅनिक. व्हायब्रेशन सुरुवातीला कुठे जातं मग पेरिलिम मधून स्कॅला टिम्पॅनिक मध्ये जातं असं. आणि स्कॅला टिम्पॅनिक मध्ये गेल्याबरोबर तुम्हाला माहित आहे स्कॅला टिम्पॅनिकच्या वर बेसिलर मेम्ब्रेन आहे, त्या बेसिलर मेम्ब्रेनच्या वर हेअर सेल असतात ते हलतात आणि हल्ल्याबरोबर टेम्पोरल मेम्ब्रेन त्याला टच करतो. स्कॅला टिम्पॅनिक फोर द बेसिलर मेम्ब्रेन व्हायब्रेट आणि हियर्स एंडिंग ऑफ सेन्सरी हेअर सेल प्रेस अगेन्स्ट टेम्पोरल मेम्ब्रेन. हे हेअर सेल काय होतात मग साऊंड आल्याबरोबर त्याला टेम्पोरल मेम्ब्रेन प्रेस करतो, दाबतो आणि सेन्सरी हेअर सेल्स आर एक्साइटेड. हे सेन्सरी हेअर सेल काय होतात एक्साइट होतात, उत्तेजित होतात आणि ऑडिटरी नर्व्स मी तुम्हाला म्हणलं सेन्सरी हेअर सेलला टच केल्याबरोबर या ठिकाणी कोणती नर्व असते, ऑडिटरी नर्व्स. ऑडिटरी नर्व्स तुम्हाला म्हणलं होतं जे कानाकडून मेंदूकडे जाते, मेंदूच्या टेम्पोरल लोबकडे जाते, त्या ठिकाणी जाते. कॅरी द इम्पल्स टू द ऑडिटरी सेंटर ऑफ द ब्रेन. तुम्हाला माहित आहे ब्रेन मध्ये टेम्पोरल लोब असतो, त्या ठिकाणी ऑडिटरी सेंटर असतं, तिथे जाते इम्पल्स आणि साऊंड हिअरिंग करतो आपण, साऊंड ऐकतो आपण. याचा अर्थ कानाने दोन काम आहेत, एक तर साऊंड ऐकणे आणि दुसरं काय काम आहे बॉडीचे इक्विलिब्रियम मेंटेन करणे. असे दोन काम आहेत कानाचे. ओके, तर अशा प्रकारे हे इंटरनल इयरचं स्ट्रक्चर आपण एक्सप्लेन केलं आहे. थँक्यू, हॅव अ गुड डे टू ऑल ऑफ यू. The ear is an important organ that not only assists in hearing, but also helps the body maintain balance. It can be divided into three sections: the outer ear, the middle ear, and the inner ear. The outer and middle ear structures assist only in hearing, while the inner ear also helps to maintain the body's equilibrium. The outer ear comprises a funnel-like structure called the pinna and an S-shaped tube called the external auditory meatus. Very fine hairs and wax-secreting sebaceous glands are present on the skin of the pinna and the meatus, which prevent dust and small insects from entering the ear. The pinna is responsible for collecting vibrations in the air and directing sound into the meatus. The meatus further extends into the middle ear. The middle ear consists of an air-filled space called the tympanic cavity that separates the outer and inner ears. The tympanic cavity is bound externally by the tympanic membrane, also known as the eardrum, and internally by an auditory capsule. The tympanic membrane is composed of connective tissue that is covered with skin on the outside and a mucous membrane on the inside. The auditory capsule, on the other hand,
has two membrane-bound apertures called the oval window and the round window. The middle ear also has three small movable bones or ossicles called the malleus, incus, and stapes on the floor of the tympanic cavity. These ossicles are attached to one another in a chain-like fashion. They increase the efficiency of transmission of sound waves to the inner ear. Air pressure also needs to be maintained on both sides of the eardrum for normal hearing. This is done by the eustachian tube, which connects the tympanic cavity to the pharynx. The inner ear consists of a complex system of intercommunicating chambers and tubes called a labyrinth. The labyrinth consists of two functional parts: the cochlea, which is responsible for hearing, and the vestibular apparatus, which is responsible for balance. The labyrinth is of two types: bony and membranous. The bony labyrinth is a series of channels filled with a fluid called perilymph, while the membranous labyrinth lies within the bony labyrinth and is filled with endolymph. The cochlea is the coiled portion of the bony labyrinth and is also known as the auditory section of the inner ear. The cochlea, in turn, has two membranes, namely Rissner's membrane and the basilar membrane. Rissner's membrane and the basilar membrane divide the bony labyrinth into an upper section called the scala vestibuli and a lower section called the scala tympani, which are both filled with perilymph. Coming to the membranous labyrinth, the space between the scala vestibuli and scala tympani is called the scala media and is filled with endolymph. The fluids in the labyrinth cushion the soft structures and conduct waves from the middle ear to the organ of Corti. The organ of Corti, located in the scala media, is the actual receptor of sound. It is composed of hair cells that act as auditory receptors. Above the row of hair cells lies a thin elastic membrane called the tectorial membrane. Each hair cell has cilia on an apical part which are in contact with the tectorial membrane, whose basal end is in contact with afferent nerve fibers. The inner ear also contains a complex system called the vestibular apparatus that helps maintain the body's balance. It is located above the cochlea and consists of three semicircular canals and the otolith organ, which consists of the saccule and utricle. Each semicircular canal is C-shaped, lies at right angles to the other two, and is suspended in the perilymph. The swollen base of these canals is called the ampulla, which contains a sensory spot called the crista ampullaris. The saccule and utricle also contain a sensory spot called the macula. Both crista and macula contain hair cells that act as receptors of the vestibular apparatus and are responsible for maintaining the body's balance and posture. Now we'll see how the ears enable us to perceive sounds. The external ear receives sound waves and directs them to the eardrum. The eardrum vibrates in response to sound waves and transmits them through the ear ossicles, the malleus
incus, and stapes to the oval window. The ossicles, in turn, amplify the sound and pass the vibrations through the oval window to the fluid of the cochlea. This generates waves in the lymph that induces a ripple in the basilar membrane. The vibrations of the basilar membrane then bend the hair cells, pressing them against the tectorial membrane. The hairs move back and forth against the tectorial membrane, which stimulates the hair cells or receptor cells. As a result, the hair cells generate nerve impulses, which are transmitted along afferent nerve fibers and auditory nerves to the auditory cortex of the brain. The brain then interprets these nerve impulses and sound is recognized. In this manner, the ear forms an important part of the auditory system and also helps us maintain our balance.